पहली पहली बार में होने लगा दिल बेकरार में, रब्बा मन की हो गया दिल जानिए, हाय मन की हो गया लचकारा। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरचे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण असा बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती करून ट्रेंडिंगवर चालू असलेल्या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण इथं बनवलेला आहे. तर भावांनो, तुम्हाला पण आजचा स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघून घ्यायचा आहे. तर भावांनो, व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करणार नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर भावांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, किंवा तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासाही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे आहे. अलर्ट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क पेशंट लिंक आणि शिकीपिक पेशंट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क पेशंट लिंक ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर कायचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक इमेज येतं. सर्वात पहिले आपल्याला इथं एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर कोणता पण एक इमेज आपल्याला इथं घेऊन घ्यायचा आहे. तर आपण एक इमेज इथं घेऊन घेऊया. इमेज घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत तो इमेज वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं 3 ग्रुप दिसणार आहेत. तर हे 3 ग्रुप तुम्हाला त्याच्या आधी प्रेस करून ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. कॉपी 3 लेअर केल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत त्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि पेस्ट 3 लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट 3 लेअर करून दिल्यानंतर कायचं अशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये पेस्ट होऊन जातील. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण जो सर्वात खाली इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इथं ब्लेंडिंग या ओपेसिटीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला त्याचा ब्राईटनेस आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. कायचा अशा कमी करून घ्यायचं आहे. कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथून इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर इमेजेस कशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे आहेत, तर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक इमेज घेऊन घ्यायचा आहे. तर आपण इथं हा वाला एक इमेज इथं घेऊन घेऊया. इमेज घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला यायचं आहे 14.12 सेकंदापर्यंत इमेज आपल्याला तो घेऊन घ्यायचा आहे. घेऊन घेतल्यानंतर आपल्याला परत इथं ह्या समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं तो किंवा दुसरा पण इमेज तुम्ही तिथं ॲड करून घेऊ शकता. तर मी तुम्हाला सध्याचे तोच इमेज तिथं ॲड करून घेऊन घेतो. परत तोच इमेज घ्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. इथपर्यंत जायचं आहे 4.12 सेकंदापर्यंत. तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं 3.14 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि परत तोच फोटो आपल्याला घेऊन घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला इथून 4.12 सेकंदापासून कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व इमेज इथं ॲड करून घ्यायचे आहे. फक्त आपल्याला एकच इमेज तिथपर्यंत ॲड करत जायचं आहे. परत आपल्याला तोच इमेज घ्यायचा आहे आणि आपल्याला 4.12 सेकंदापासून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं मागच्या बीटपर्यंत यायचं आहे. परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. परत तोच फोटो इथं घ्यायचा आहे. तोच फोटो घेतल्यानंतर समोरच्या 4.12 पासून तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे
आणि परत आपल्याला इथं समोरच्या बीटपासून तोच फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ॲड करत जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं शेवटचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा सर्वात खालचा फोटो सोडून द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला फोटो जरासा अशा पद्धतीने लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर परत आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत गेल्यानंतर तो पण फोटो आपल्याला थोडासा लहान करून त्या फोटोपेक्षा पण असा लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर परत आपल्याला त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो पण आपण जो फोटो लावलेला आहे त्याच्यापेक्षा थोडा लहान करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व फोटो लहान करत जायचं आहे. तर मी फटाफट सर्व फोटो लहान करून घेऊन घेतो. तर आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बीटप्रमाणे सर्व फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे. तर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हायडोमध्ये जायचं आणि आपले जे काही फोटो असतील आता ते सर्व आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला आता सर्व बीटप्रमाणे फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर मी सर्व फोटो इथं फटाफट ॲड करून घेऊन घेतो. व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो इथं ॲड करून घेऊन घेतो. तर म्हणून आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेकी इफेक्ट प्रो ओपन करून घ्यायचं आहे. शेकी इफेक्ट प्रो ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे. 4.12 सेकंदापर्यंत यायचं आहे. 4.12 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला बिटमॅप आपला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 5.15 सेकंदापर्यंत यायचं आहे. 5.15 सेकंदापर्यंत आल्यानंतर इथं या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला या 2 इमेजेसला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3 नंबरचा इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता आपल्याला इथे यायचं आहे 6.18 सेकंदापर्यंत यायचं आहे. 6.18 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. तर भावना मटेरियल पासवर्ड आहे 0309 आणि आपल्याला इफेक्ट आता लास्टपर्यंत पेस्ट करत जायचं आहे. इथून लास्टपर्यंत हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्यानंतर आपल्याला इथे 4.12 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हायडोमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे. ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फेल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फेल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला खाली सरकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खाली सरकवून घ्यायचं आहे. खाली सरकवून घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हायडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक लोहा टेक्स्ट पेन दिलेला आहे तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि लहान करून घ्यायचं आहे. लहान करून गेल्यानंतर आपल्याला 1 नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि खाली सरकवून घ्यायचं आहे आणि आपल्याला एका कोपऱ्यामध्ये असा लावून द्यायचा आहे. लावून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला प्लसवर क्लिक करायचं आहे. माझ्या व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ओव्हरले व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग या ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जायचं आहे.
आणि आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर परत आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG आपली ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG ॲड केल्यानंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि बॉर्डर PNG आपल्याला थोडी वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो पण तिथे ॲड करून घेऊ शकता किंवा तुमच्या नावाचा लोगो पण तिथे ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथं लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला आपला ओव्हरले व्हिडिओ तिथून आपला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या ज्या PNG आपण ॲड केलेल्या आहेत त्या तिथपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, तिच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक छानशी कमेंट करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.